गुड मॉर्निंग टू ऑल ऑफ यू। गुड मॉर्निंग सर। गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग सर। ओके, सो यस्टरडे आई हैव गिवन वन प्रॉब्लम टू यू ऑन वर्टिकल फॉर्म ऑफ इनकम स्टेटमेंट एंड एज पर द पर्टिकुलर फॉर्मेट वी कैन प्रिपेयर दैट vertical form of income statement. So following is the information regarding Maruti Car Limited for the year ended 31st March 2018 is given to you. So whatever be the information is given, according to that we are going to prepare the vertical form of income statement. So give the heading in the books of Maruti Car Limited. Next line, vertical form of income statement for the year ended 31st March 2018. So make the three columns table, format of income statement, particulars, then inner amount and outer amount. Inner amount and outer amount. So in the particulars, give the main heading name, title, income from operations, underline, into that keep three lines blank. Next heading, after three lines, less cost of goods sold, underline. Now for this keep six lines blank. Next heading, less operating expenses, underline. Now into that next line, small a, there are sub titles or heads in the operating expenses. Small a, administration expenses or office expenses, administration or office expenses. Next, for operating expenses, administration expenses, keep six lines blank. Then B, selling and distribution expenses, underline.
So for this again keep 7 lines blank. 7 lines blank. Then C, subtitle C, A, B, C. Finance expenses. Now only one line is sufficient. Keep one line blank. And then other lines are required. Again, 7 to 8 lines are necessary. So don't have the headings. So only these headings are important under which we are recording the items given in the problem. So the following information regarding Maruti Car Limited for the year ended 31st March 2018 is given to you. Now sales are given. So write it in the operating income. First heading, income from operation. Into that, gross sales, inner column 75 lakhs, then purchases. Now purchases are given rupees 50 lakhs. These are to be recorded under the cost of goods sold. Then main headings and main items are to be recorded under that particular head. So in the cost of goods sold, keep one line blank and then second line record purchases, inner to inner column. म्हणजे पर्टिक्युलर्स मध्येच इनरला लिहायचं आहे. इनर टू इनर कॉलम 50 लॅक्स. त्याच्यामध्ये लेस रिटर्न्स वगैरे पुढे प्रॉब्लेम मध्ये आहेत. 50 लॅक्स. देन ओपनिंग स्टॉक कॉस्ट ऑफ गुड सोल्ड मध्ये परचेसच्या वरती एक लाईन ठेवली तिथे लिहा. ओपनिंग स्टॉक before the purchases, one line blank we are kept there. In that line write opening stock. Inner column 5 lakhs. Then closing stock purchase nantar 2-3 veli jaga theva. Purchase je lihlet na inner la 50 lakh त्याच्यानंतर 2-3 वेळी जागा ठेवा. अँड देन राईट लेस क्लोजिंग स्टॉक. इनर कॉलमला जिथे तुम्ही 5 लाख लिहिले त्याच्याच खालच्या 2-3 वेळी जागा ठेवल्यानंतर 7,50,000. Then return inward म्हणजे सेल्स मधून वजा करायचे. सेल्स आपण 75 लॅक्स घेतलेले आहेत, त्याच्यातून मला वरती लेस रिटर्न इनवर्ड इंटू ब्रॅकेट सेल्स रिटर्न्स इंटू ब्रॅकेट सेल्स रिटर्न्स 75,000. सो डिडक्टेड फ्रॉम 75 लॅक्स मायनस 75,000. आउटर कॉलम टोटल 74,25,000. Then carriage outward
carriage outward is the selling and distribution overhead. So write in the selling and distribution overhead, carriage outward, inner column, 57,000. Then return outward, purchase madun less karayche. Purchases apan inner cha inner la ghetlela 50 lakhs less return outward, less return outward into bracket purchase returns. शब्द बदललेला आहे म्हणून आपला माहितीचा लिहायचा इनटू ब्रॅकेट परचेस रिटर्न्स ब्रॅकेट कंप्लीट इनरला 50,000 वजा करा इनरच्या इनरला 50,000 घेतले होते त्याच्यातून 50,000 लेस सो इनरला परत टोटल 49,50,000 जिथे तुम्ही ओपनिंग स्टॉक लिहिला होता त्याच्या खाली 49,50,000. Next, salesman salary, selling and distribution overheads. जितने carriage outward लिया थे चा खाली, salesman salaries. इथे आहे सेल्समन सॅलरी सेवन्टी फाईव्ह थाउजंड इनर कॉलम देन ॲडव्हर्टायझिंग अँड पब्लिसिटी ऑल्सो कम्स अंडर द हेड सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन ॲडव्हर्टायझिंग अँड पब्लिसिटी इनर कॉलम अमाउंट 2,52,000. देन सेल्समन ट्रॅव्हलिंग अलाउन्स एस अँड डी मध्येच सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन ओव्हरहेड्स किंवा एक्सपेन्सेस मध्येच सेल्समन ट्रॅव्हलिंग अलाउन्स सेल्समन ट्रॅव्हलिंग अलाउन्स इनर कॉलम 7,500. नेक्स्ट आयटम इज ऑफिस सॅलरी इन द ऑफिस ऑर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस हे ओळखणं फार सोपं आहे नावावरून आपल्याला ओळखता येतं ॲडव्हर्टाइजमेंट पब्लिसिटी ट्रॅव्हलिंग एक्सपेन्सेस डिलिव्हरी एक्सपेन्सेस पॅकिंग एक्सपेन्सेस शोरूम एक्सपेन्सेस हे सगळे सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन मध्ये जातात ऑफिस सॅलरी ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ओव्हरहेड मध्ये किंवा एक्सपेन्सेस मध्ये ऑफिस सॅलरीज इनर कॉलम 4 लॅक्स. नेक्स्ट कॉम्प्युटर रिपेअर्स अँड मेंटेनन्स वेअर द कॉम्प्युटर इज युज्ड वेअर इट इज रेकॉर्डेड कॉम्प्युटर इज युज्ड इन द ऑफिस सो ऍडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस कॉम्प्युटर रिपेअर्स अँड मेंटेनन्स कॉम्प्युटर रिपेअर्स अँड मेंटेनन्स इनर कॉलम 84,000. Then rent, rates and taxes, administrative expenses, rent, rates and taxes, inner column 4,000. Next, printing and stationery, where it is recorded? Office expenses. Administrative expenses. Office expenses. Printing and stationery. Inner amount
400 amount is 400. Then bad debts, where the bad debts are recorded? Anybody? When the bad debts are arises, bad debts kuthe nirman hota? Bad debts manje Marathi kay? Budit karja. Ata budit kuthe yeto? Finance expenses. विक्री केल्यानंतर पैसे बुडतात. उधारीवर विक्री केल्यावर बुडतात केव्हा पैसे? उधारीवर विक्री केल्यावर. त्यामुळे सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन मध्येच घ्यायचं. पैसे कधी बुडतात? उधारीवर विकल्यावर. म्हणून बॅड डेट्स आर रिलेट्स टू द सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन. लक्षात ठेवा, पुन्हा बॅड डेट्स फायनान्स मध्ये सांगू नका. मागचं फॉर्मॅट बघितले का तुम्ही? दृष्टी पाटील बघ फॉर्मॅट आपला. बॅड डेट्स कुठे आहेत सांग मला. फॉर्मॅट दिला होता मी इन्कम स्टेटमेंटचा फॉर्मॅट. बघ बरं सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन मध्ये बॅड डेट्स आहेत का? म्हणजे हा सूर्य आणि हा चंद्र आहे का सूर्य तिथे जाग्यावर? सर फायनान्स एक्सपेन्सेस मध्ये येतो. फायनान्स एक्सपेन्स मध्ये येत. मग ते आता काही बॅड डेट्स हे सेल्सच्या रिलेटेड असतात, त्यामुळे ते फायनान्स मध्ये बँक इंटरेस्ट वगैरे वगैरे जे असतील फायनान्स रिलेटेड असतील ते फायनान्स मध्ये येतील. अबनॉर्मल ॲबनॉर्मल सांगितलेले ॲबनॉर्मल बॅड डेट्स फायनान्स मध्ये. फायनान्स मध्ये अबनॉर्मल आहे का नाही? आता हे सेल्स रिलेटेड बॅड डेट्स आहेत, त्यामुळे आपण तिकडे सेल्स मध्ये घ्यायचे. फक्त लक्षात ठेवा अमाऊंट इज बॅड डेट्स अमाऊंट 75,750 इनर कॉलम 75,750. नेक्स्ट परचेस ऑफ कॉम्प्युटर. इथं चुकणार आहेत मला सगळे माहिती आहेत. कुठे घ्यायचं? परचेस ऑफ कॉम्प्युटर ऑफिस मध्ये घ्यायचे. कॉम्प्युटर इज रेकॉर्डेड ऍज ॲन असेट. बॅलन्स शीट मध्ये असेट साइडला परचेस ऑफ लँड, परचेस ऑफ लँड अँड बिल्डिंग, परचेस ऑफ इक्विपमेंट, परचेस ऑफ कॉम्प्युटर हे सगळे बॅलन्स शीट मध्ये येतात. हे फसवाफसवीचा धंदा आहे हा. तुम्हाला कसं फसवायचं आणि जाळ्यात ओढायचं हे तुम्ही पडला पाहिजे. पाय मासा कसं जाळ्यात अडकल्यानंतर तडफड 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 करतो, शेवटी आपल्या टोपल्यात येतो. तसं तुम्हाला फसवायचं काम चाललेलं आहे. परचेस ऑफ कॉम्प्युटर याला वर्किंग नोट करा. वर्किंग नोट नंबर वन. परचेसेस ऑफ कॉम्प्युटर ऑफ रुपीज 40,000. परचेसेस ऑफ कॉम्प्युटर ऑफ रुपीज 40,000 इज एन असेट. इज एन असेट not to be recorded in income statement. Not to be recorded in income statement. आता हे चांगलं लक्षात ठेवा. प्लांट अँड मशिनरी खरेदी केली तरी इन्कम स्टेटमेंट मध्ये घ्यायची नाही. आता कॉम्प्युटर म्हणजे असेट आहे. मोटार सायकल खरेदी केली, आता विक्रीसाठी केली, सेल्समॅनला दिली तर ठीक आहे,
बाकी इतर कारण मोटार व्हीकल वगैरह घेतली तर दैट इज नॉट कम्स अंडर दी इनकम स्टेटमेंट एक ओळखायचं भात शिजला कि नहीं का हाथ भात घालून आपण बघत नाही एक शीट बघतो दैट इज अ कॉम्प्युटर नॉट कम्स इन द इनकम स्टेटमेंट देन डिविडेंड ऑन शेयर्स इनटू ब्रैकेट मतले क्रेडिट व्हाट इज दिस डिविडेंड ऑन शेयर्स क्रेडिट बैलेंस असेल तर डिविडेंड ऑन शेयर्स इट इज अ इनकम और एक्सपेंडिचर क्रेडिट म्हटलं की काय असतं आपलं रेंट रिसीव्ड डिविडंड रिसीव्ड रॉयल्टी रिसीव्ड आपण प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या क्रेडिटला घेतो का नाही हे डिविडंड रिसीव्ड म्हणजे अदर इनकम आहे अदर इनकम आपण पुढे गेल्यानंतर याचा विचार करणार बरोबर जे बाकीचं व्यवसायापासून असलेलं उत्पन्न आहे इट इज अ नॉन ऑपरेटिंग इनकम व्यवसायाचं उत्पन्न नाहीये तर हे आपण नंतर घेणार स्टाफ वेलफेअर एक्सपेन्सेस वेअर इट कम्स स्टाफ वेलफेअर एक्सपेन्सेस स्टाफ कुठं काम करतो ऑफिसमध्ये ऑफिसमध्ये त्यांच्या कल्याणासाठीचा खर्च आहे वेलफेअर म्हणजे कल्याण डोंबिवली कल्याण डोंबिवली अजून कुठले आहे तिकडे भिवंडी स्टाफ वेलफेअर एक्सपेन्सेस ऑफिस ओव्हर लिहा तिथे स्टाफ वेलफेअर एक्सपेन्सेस 44,000 इनर कॉलम 44,000 इनर कॉलम इंटरेस्ट इंटू ब्रैकेट डेबिट म्हटलेला आहे क्रेडिट असेल तर इनकम असतो इंटरेस्ट हे डेबिट दिले म्हणजे खर्च आहे आता आपण नेट प्रॉफिट बिफोर इंटरेस्टच्या नंतर हे घेणार आहोत मागचा प्रॉब्लेम बघा डिबेंचर इंटरेस्ट बाकीचा इंटरेस्ट नेट प्रॉफिट बिफोर इंटरेस्ट आणि मग लेस इंटरेस्ट अँड नेट प्रॉफिट आफ्टर इंटरेस्ट असं आपण करत असतो फॉर्मॅट तुम्ही जरा बघा घरी गेल्यावर इन्कम स्टेटमेंटच्या फॉर्मॅटमध्ये कोणाच्या अगोदर काय असतं ते तुम्हाला सगळं व्यवस्थित लिहून काढायचं लिहून काढलेलं असेल तुम्ही तर हा इंटरेस्ट आपण नंतर विचारात घेऊ लॉस ऑन सेल ऑफ शेअर्स हा सुद्धा नॉन ऑपरेटिंग एक्सपेंडिचर आहे नॉन ऑपरेटिंग व्यवसायाच्या संबंधित शेअर आले म्हणजे त्याच्यावर काय पण होईल लॉस ऑन सेल ऑफ शेअर्स व्यवसायाशी निगडीत नाही नॉन ऑपरेटिंग एक्सपेंडिचर आहे तो आपण नंतर विचारात घेणार रिअरेंज अबव इन्फॉर्मेशन इन व्हर्टिकल फॉर्म सुटेबल फॉर अनालिसिस आता बाकींच्या रकमांची टोटल करा सो नेट सेल्स 74,25,000 आले त्याच्या समोर बाण दाखवा आणि इकडे पर्टिक्युलर्स मध्ये लिहा नेट सेल्स अगदी 74,25,000 पर्यंत बाण न्यायचा त्याच्या पोटात घुसवायचा बाण त्याच्या नाकापर्यंत नेऊन ठेवायचं 74,25,000 थांब बाण आलाय तुझ्यापर्यंत नेक्स्ट लेस कॉस्ट ऑफ गुड सोल्ड आता ओपनिंग स्टॉक आपण 5,00,000 घेतले परचेस लेस रिटर्न 49,50,000 घेतलेच कॅरेज इनवर्ड 50,000 घेतलेत त्यात तिघांची टोटल करा त्याच्यातून लेस क्लोजिंग स्टॉक इनरला टोटल करा 55,000
त्याच्यातून लेस क्लोजिंग स्टॉक 7,50,000 लेस क्लोजिंग स्टॉक 7,50,000 आउटर कॉलम टोटल 55 लाखातून 7,50,000 गेले. इथं लीज जा मेसेज मध्ये रक्कम लीज जा मेसेज मध्ये मला तुम्हाला मोर मध्ये जो चार्ट म्हणलेलं तिथे चार्ट चार्ट मध्ये रक्कम लीज जा पन्ना 55 लाखातून 7,50,000 गेले. तिथं जर लिहायचं नसेल तर मग सांगत जा 47 लाख 47 लाख 55 लाख वजा 7,50,000 47 लाख 50,000 हे आउटरला लिहायचे 47 लाख 50,000 74,25,000 मधून हे वजा करा. डिडक्ट दिस अमाउंट फ्रॉम 74,25,000 हाउ मच टोटल कम्स 74,25,000 भागिले 47,50,000 00 00 5 85 5 7 12 7 1 8 6 14 14 1 7 5 9 7 20 लाख 75,000 20,75,000 ह्याला नाव द्या ग्रॉस प्रॉफिट. ग्रॉस प्रॉफिट म्हणजे नेट सेल्स मायनस कॉस्ट ऑफ सेल्स इज इक्वल टू ग्रॉस प्रॉफिट. त्याचा फॉर्म्युला मनातली मनात तयार करायचा. नेट सेल्स मायनस कॉस्ट ऑफ गुड सोल्ड इज इक्वल टू प्रॉफिट. वहीत लिहून काढा कधीतरी नेट सेल्स मायनस कॉस्ट ऑफ गुड सोल्ड इज इक्वल टू प्रॉफिट. ग्रॉस प्रॉफिट 26,75,000 याच्यातून लेस ऑपरेटिव्ह एक्सपेन्सेस करायचे. ऍडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस ची टोटल करा. ऍडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस ची टोटल 4,00,000 + 4,00,000 + 44,000 + 44,000 + 484,000 400 + 4 = 8 4 + 4 = 12 4 + 4 = 12 9 + 4 = 13 4 + 3 = 8 5 + 5 = 32,400 हीच आता सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन ची टोटल 00 5 8 5 7 5 12 2 7 7 7 13 7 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
आता फायनान्स एक्सपेन्सेस आपल्याकडे कायच नाही सध्या, बिल आहे एबीसी. पाच लाख 32,400 आणि 4,67,250 ची टोटल करा ए प्लस बी. ए प्लस बी पाचशी पाच, चार दोन सहा, सात दोन आठ, सहा तीन नऊ, पाच चार नऊ, 9,99,660. सहाशे पन्नास
आली का 999,650 आली सर आता ग्रॉस प्रॉफिट मधून वजा करायचे 26,75,000 मायनस 999,650 16,75,350 याला नाव द्या बाण दाखवा तिकडे नेट प्रॉफिट बिफोर इंटरेस्ट नेट सॉरी ऑपरेटिंग प्रॉफिट बिफोर इंटरेस्ट ऑपरेटिंग प्रॉफिट बिफोर इंटरेस्ट 16,75,350 त्याच्यापर्यंत बाण दाखवा नाव द्या ऑपरेटिंग प्रॉफिट बिफोर इंटरेस्ट आता त्याच्यातून लेस नेक्स्ट लाईनला लेस इंटरेस्ट पेड डेबिटला जे आहे ते इंटरेस्ट पेड आहे इंटू ब्रॅकेट डेबिट म्हटले प्रॉब्लेम मध्ये खालून शेवटचा दोन नंबरचा लेस इंटरेस्ट 50,000 आउटो मधून वजा करायचे 50,000 16,75,000 वजा 50,000 16,25,350 16,25,350 त्याला नाव द्या नेट प्रॉफिट आफ्टर इंटरेस्ट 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 त्याच्यामध्ये ऍड ऍड नॉन ऑपरेटिंग इन्कम नॉन ऑपरेटिंग इन्कम नॉन ऑपरेटिंग इन्कम काय आहे प्रॉब्लेम मध्ये क्रेडिट बॅलन्स जे म्हटले नाही ना डिव्हिडंड ऑन शेअर्स मग अशी पण मी सांगितलेलं आहे हे नॉन ऑपरेटिंग इन्कम आहे लिहा तिथं ऍड नॉन ऑपरेटिंग इन्कम त्याच्या खाली डिव्हिडंड ऑन शेअर्स व्यवसायापासून मिळालेलं उत्पन्न नाही म्हणजेच नॉन ऑपरेटिंग इन्कम ते ऍड करा 16,25,000 खाली आले 16,35,000 16,35,350 त्याच्यातून लेस नॉन ऑपरेटिंग एक्सपेन्सेस नॉन ऑपरेटिंग एक्सपेन्सेस काय आहेत नॉन ऑपरेटिंग एक्सपेन्सेस प्रॉब्लेम मधला सगळ्यात शेवटचा आयटम काय आहे लॉस ऑन शेअर लॉस ऑन इश्यू ऑफ शेअर्स सेल ऑफ शेअर्स हा नॉन ऑपरेटिंग एक्सपेंडिचर आहे व्यवसायाशी निगडीत नाही हा म्हणून नॉन ऑपरेटिंग ऑपरेटिंग म्हणजे व्यवसायाशी निगडीत आणि नॉन ऑपरेटिंग म्हणजे व्यवसायाशी संबंधित नसलेला करा ते लेस लॉस ऑन सेल ऑफ शेअर्स
loss on sale of shares. किती आहेत 125,000 16,35,000 मधून 16,35,315 मधून 125,000 वजा करा 1,25,000 15,10,350 त्याला नाव द्या नेट प्रॉफिट बिफोर टॅक्स. नेट प्रॉफिट बिफोर टॅक्स. आता आपल्याला टॅक्स प्रॉब्लेम मध्ये दिलेलाच नाही, तरी पण लिहा तिथे नेट प्रॉफिट बिफोर टॅक्स च्या नंतर लेस प्रोविजन फॉर टॅक्स. लेस प्रोविजन फॉर टॅक्स. इथे नील अमाउंट लिहा 15,10,350 च्या खाली एन आय एल नील. खाली टोटल येईल त्याला नाव द्यायचं नेट प्रॉफिट आफ्टर टॅक्स 15,10,350. तेवढंच येणार. एनपीबीटी एनपीएटी त्याचे शॉर्ट फॉर्म आहेत. एनपीबीटी म्हणजे नेट प्रॉफिट बिफोर टॅक्स आणि एनपीएटी म्हणजे नेट प्रॉफिट आफ्टर टॅक्स. शॉर्ट टर्म सुद्धा वापरता आले पाहिजेत. अब्रिवेशन आहेत एनपीबीटी नेट प्रॉफिट बिफोर टॅक्स, एनपीएटी नेट प्रॉफिट आफ्टर टॅक्स. तर इथपर्यंत आपले 15,10,350 इथपर्यंतच आहे. दॅट इज नेट प्रॉफिट आफ्टर टॅक्स. ठीक आहे, समजते ना सगळे व्यवस्थित एका पाठोपाठ एक हेडिंग महत्वाचे. फक्त रिपीट काय करतोय, सेल्स मधून लेस रिटर्न्स करायचे मग नेट सेल्स येतील. कॉस्ट ऑफ गुड सोल्ड मध्ये ओपनिंग स्टॉक घ्यायचा, परचेसेस मधून लेस रिटर्न्स करायचे. जेवढे जेवढे डेबिटला ट्रेडिंगचा खर्च असतात ते तेवढे घ्यायचे. नंतर क्लोजिंग स्टॉक वजा करायचा, जी रक्कम येईल ती कॉस्ट ऑफ गुड सोल्ड असेल ती नेट सेल्स मधून वजा केली की ग्रॉस प्रॉफिट येतो. मी सूत्र मगाशी जे सांगितलं नेट सेल्स मायनस कॉस्ट ऑफ गुड सोल्ड इज इक्वल टू ग्रॉस प्रॉफिट, किंवा उलट करू शकता ग्रॉस प्रॉफिट इज इक्वल टू नेट सेल्स अपॉन कॉस्ट ऑफ गुड सोल्ड. ग्रॉस प्रॉफिट आला की ऑपरेटिंग एक्सपेन्सेस वजा करायचे एबीसी. जे काय येतील ते एबीसी वजा करायचे, त्याला नाव द्यायचं ऑपरेटिंग प्रॉफिट. तिघांचा मिळून ऑपरेटिंग जो काही खर्च असेल एक्सपेन्सेस वजा करायचे आणि येथील ते ऑपरेटिंग प्रॉफिट असेल. पण तो ऑपरेटिंग प्रॉफिट बिफोर इंटरेस्ट, मग त्याच्यामध्ये लेस इंटरेस्ट करायचं. इंटरेस्ट डिबेंचर बँक इंटरेस्ट वगैरे जे असतील ते वजा केल्यानंतर येणाऱ्या रकमेला म्हणायचं नेट प्रॉफिट आफ्टर इंटरेस्ट बट बिफोर टॅक्स. पुन्हा जे काय असतील बाकीचे, आता नॉन ऑपरेटिंग इन्कम असेल ते ऍड करायचं आणि नॉन ऑपरेटिंग एक्सपेन्सेस असतील ते लेस करायचं आणि त्याच्यानंतर मग नेट प्रॉफिट बिफोर टॅक्स. टॅक्स दिला असेल टॅक्स प्रोव्हिजन तर वजा करायची आणि नंतर येणाऱ्याला म्हणायचं नेट प्रॉफिट आफ्टर टॅक्स. हे तोंड पाठ झालं पाहिजे. जसे आपल्याला मंत्र माहिती असत ना, जय देव जय देव जय मंगलमूर्ती मूर्ती जय देव जय देव, आपल्याला शिकवतं का कोणी, तरी आपण म्हणतो ना सगळे. म्हणजे अकाउंटिंग मध्ये सुद्धा तसंच म्हणायचं नेट प्रॉफिट बिफोर टॅक्स, नेट प्रॉफिट आफ्टर टॅक्स, नेट प्रॉफिट बिफोर इंटरेस्ट, नेट प्रॉफिट. म्हणजे हे सगळं आलं पाहिजे. ज्योतिषने उठून विचारलं व्हॉट इज एनपीबीटी नेट प्रॉफिट बिफोर टॅक्स, व्हॉट इज एनपीएटी नेट प्रॉफिट आफ्टर टॅक्स. आपल्याला कोणी शिकवतो का? आपण लहानपणी शिकतो का नाही सगळं? गणपतीला आरती करताना गाणी न नौतांगण तरी नवंदन हे शिकवतो का आपल्याला? आपण हाणतो उड्या लहानपणापासून, जे 2 वर्षाचं झालं की उड्या मारतो जय देव जय देव जय ड ड ड असू द्या. विनोदाचा भाग सोडा. म्हणजे आपण इतकं एकरूप झालेलो असतो तसं अकाउंट मध्ये सुद्धा एकरूप व्हा.
म्हणजे तुम्हाला लगेच सगळ्या गोष्टी लक्षात येतील. ओके, दृष्टी आहे ना बरोबर? दृष्टी पाटील. यस सर. हा, सगळ्यांनी हे सोपं सोपं घ्यायचं, खासत खेळत अकाउंट शिकायचं. मी गणपतीची आरती का म्हणलो, तुम्ही कोणी पाठ केली का गणपतीचं आत पुस्तक घेऊन आरती? म्हणलं तरी आपण दुसऱ्याच्या सुरात सुर मिसळतो. गाणी गाण्या का रे नवन धन अमक झाले तमुक झाले, चुकले तरी चुकले काय कोण म्हणते आपले. सगळ्यांनाच पाठ नसतं, आपण ठराविक पर्यंत पाठ असतं आपलं. गणपतीची आरती कुठपर्यंत पाठ असते? लंबोदर पितांबर परिवर वंदना क्रत वंद श्रीनयना राजे माता बापा हे सजना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षा रे विवर वंदना जय देव जय देव. पुढे आता पुढे काय ना माहितीच नसतं नुसतं डे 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 डे. तसं अकाउंट मध्ये सुद्धा सोळा सोड मिसळवायचा, चट आपोआप येते पुढे. हा ओके, चला हसत खेळत अकाउंट शिकत जा. अकाउंट मध्ये घ्यायचं नाही. आणि दोन तीन प्रॉब्लेम झाले की तुम्हाला सगळे गणेश म्हणजे मूर्ती तुम्हाला जे काय आपलं वंदना करायची असेल ती सगळी येईल. चला